मॉर्निंग स्टूडेंट्स, लास्ट लेक्चर मध्ये आपण काय काय बघितलं होतं? लास्ट लेक्चर मध्ये आपण बघितलं होतं डेटा, इंट्रोडक्शन टू डेटा स्ट्रक्चर. ओके, आज आपल्याला नवीन पॉइंट स्टार्ट करायचा आहे, दॅट इज अल्गोरिथम अनालिसिस. आता अल्गोरिथम म्हणजे काय आणि त्याचं अनालिसिस म्हणजे काय, तर टॉपिकचं नाव आहे तुमच्या अल्गोरिथम अनालिसिस. आता सगळ्यात फर्स्ट अल्गोरिथम म्हणजे काय, तर अल्गोरिथमचे डेफिनेशन, अल्गोरिथम इज स्टेप बाय स्टेप प्रोसिजर टू एक्झिक्यूट एनी प्रोग्राम. मी डेफिनेशन राईट करून देते, मग त्याचं मीनिंग सांगते. डिटेलमध्ये बघणार आहे. आता फक्त काय सांगितलं, अल्गोरिथमची डेफिनेशन.
works step by step procedure that provides solution to the human problem is algorithm. And the algorithm analysis will take time. The algorithm analysis is cheaper definition. Determination of time and space determination of amount of time and space resources required to execute डेफिनेशन काय माहित केले आहे अल्गोरिथम अनालिसिस म्हणजे काय तुम्ही एखाद्या अल्गोरिथमला रन होण्या एखाद्या अल्गोरिथमला कम्प्युटरच्या मेमरीमध्ये किती स्पेस लागतोय आणि त्याला एक्झिक्यूट होण्यासाठी किती टाइम लागतो हे माहीत करून घेणं यालाच आपण म्हणतो अल्गोरिथम अनालिसिस ओके determination of amount of space and time resources required to execute it. Samastar, pakahe two points important ahe. One, the algorithm, ekhadya algorithm aplyala suitable ahe ka, he janun ghenyasathi aplyala kiti time lagtoy. एक्झिक्यूट होण्यासाठी आणि किती स्पेस लागते कम्प्युटरच्या मेमरीमध्ये हे माहीत होणं गरजेचं आहे ओके आता ह्या दोन्ही डेफिनेशन्स आहेत
यांचे वेगवेगळे टाइप्स आहेत ते आपण डिटेल मध्ये बघणार आहे. फर्स्ट स्पेस कॉम्प्लेक्सिटी. स्पेस कॉम्प्लेक्सिटी चे डेफिनेशन. स्पेस कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय तर अमाउंट ऑफ स्पेस नीडेड इन कंप्यूटर मेमरी टू स्टोर एन अल्गोरिथम इज स्पेस कॉम्प्लेक्सिटी. एंड टाइम कॉम्प्लेक्सिटी इज व्हाट? टाइम कॉम्प्लेक्सिटी इज द अमाउंट ऑफ टाइम रिक्वायर्ड टू एग्जीक्यूट एन अल्गोरिथम इज टाइम कॉम्प्लेक्सिटी. ओके, डेफिनेशन समझती का? सिंपल है. स्पेस कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय तर तुमच्या अल्गोरिथमला कंप्यूटरच्या मेमरीमध्ये किती स्पेस लागणार आहे ते फाइंड आउट करणं स्पेस कॉम्प्लेक्सिटी. आणि तुमच्या अल्गोरिथमला एक्झिक्यूट होण्यासाठी किती टाइम लागणार आहे ते टाइम फाइंड आउट करण्यासाठी असतं टाइम कॉम्प्लेक्सिटी. तर या स्पेस कॉम्प्लेक्सिटी आणि टाइम कॉम्प्लेक्सिटीच्या बेसवर आपण काय करतो, एखादी अल्गोरिथम आपल्यासाठी सुटेबल आहे का हे जज करतो. हे दोन पॉईंट्स, त्यांच्या डेफिनेशन, त्यांचे डिटेल्स कधी आता आपण करणार. Amount of memory needed वैल्यू. आता कॉन्स्टंट मध्ये काय काय असतं तर ज्याची वैल्यू
हा तुमचा झाला फिक्स्ड पार्ट आणि हा तुमचा झाला व्हेरिएबल पार्ट ज्याची व्हॅल्यू काय होती चेंज होत जाते तर स्पेस कॉम्प्लेक्सिटी जर फाइंड आउट करायची झाली तर आपल्याला दोन्हीचं काय करावं लागतं समेशन करावं लागतं कॉन्स्टेंट पार्टला किती मेमरी लागली व्हेरिएबल पार्टला किती मेमरी लागली हे दोन्ही काय करतो आपण टोटल करतो त्याच्यानंतर आपल्याला काय म्हणतं स्पेस कॉम्प्लेक्सिटी म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोग्रॅमच्या एक्झिक्युशन किती मेमरी लागणार आहे हे कळतं ओके तर ह्या फॉर्म्युल्याचं तुम्ही काय करू शकता स्पेस कॉम्प्लेक्सिटी फाईंड आउट करू शकता सिम्पल आहे स्पेस कॉम्प्लेक्सिटी फाईंड आउट करायची झाली म्हणजे काय तर जेवढे पण तुमचे कॉन्स्टंट्स आहे त्या अल्गोरिथममध्ये त्याला किती स्पेस लागली प्लस जेवढे पण तुमचे व्हेरिएबल्स आहेत त्यांना किती स्पेस लागली दोन्हीचं काय करायचं समिशन नेक्स्ट तुमचं टाइम कॉम्प्लेक्सिटी हे समजलं स्पेस कॉम्प्लेक्सिटी हा फॉर्म्युला आहे स्पेस कॉम्प्लेक्सिटी इज इक्वल टू सी प्लस एस पी सी इज द कॉन्स्टंट पार्ट एस पी इज नॉट व्हेरिएबल पार्ट व्हेरिएबल पार्ट म्हणजे काय त्याची व्हॅल्यू प्रोग्रामच्या एक्झिक्युशन काय होतात ती चेंज होतात ओके नेक्स्ट पॉइंट टू आपण अल्गोरिथम अनालिसिसचा दॅट इज द टाइम कॉम्प्लेक्सिटी कॉम्प्लेक्सिटी इज द अमाऊंट ऑफ टाइम नीडेड अमाऊंट ऑफ टाइम रिक्वायर्ड टू एक्झिक्यूट दॅट अल्गोरिथम नेक्स्ट पॉइंट टाइम कॉम्प्लेक्सिटी सेकंड पॉइंट Thank you.
तुम्हाला आता इथे एखादा पॉलिनॉमियल, पॉलिनॉमियल म्हणजे काय असतं?
समजला अल्गोरिथम अँड अनालिसिसचे हे दोन पॉइंट्स आहे, स्पेस कॉम्प्लेक्सिटी आणि टाइम कॉम्प्लेक्सिटी. आता हे जे आता